डाळिंब हे आपल्या सगळ्यांचंच आवडतं फळ आहे. हेच डाळिंबाचे दाणे, तसंच डाळिंबाचं फूल, डाळिंबाच्या फळाचे साल यांचे आयुर्वेदिक आणि घरगुती साधे सोपे उपयोग आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. नमस्कार, मी डॉक्टर अंकिता. नमस्कार, मी डॉक्टर पुष्कर आणि तुम्ही बघत आहात जोडी आयुर्वेदाची. डाळिंबाबद्दल बोलताना सुरुवात करते ती डाळिंबाच्या फुलापासून. जर बऱ्याच जणांना नाकातून रक्त येण्याची सवय असते, ज्याला आम्ही आयुर्वेदामध्ये नासागत रक्तपित्त असं म्हणतो. या विकारामध्ये जर तुम्ही डाळिंबाच्या फुलाचा स्वरस म्हणजे डाळिंबाच्या फुलाचा रस काढून जर तो 2-2 थेंब दोन्ही नाकपुड्यांमध्ये घातलात तर नाकातून येणारं रक्त हे लवकर थांबतं. बरं, नासागत रक्तपित्त हा वेगळा विकार आहे, त्यामुळे त्याची आयुर्वेदीय चिकित्सा होणं गरजेचंच आहे. पण त्यासोबत एक घरगुती उपाय किंवा एकदम इमर्जन्सीमध्ये तुम्हाला जर काही उपचार करायचा असेल तर तुम्ही डाळिंबाच्या फुलाचा रस नक्की वापरू शकता. पुढचं म्हणजे डाळिंबाचे दाणे. हे लाल लाल डाळिंबाचे दाणे आपण खूप आवडीने खातो आणि हेच डाळिंबाचे दाणे जेव्हा मोठं आजारपण असतं, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता जे काही पॅन्डेमिक सुरू आहे त्याच्यामध्ये जो काही ताप येतो किंवा एरवीसुद्धा जे व्हायरल इन्फेक्शनमुळे जो आपल्याला ताप येतो, या तापानंतर एक प्रकारची खाण्याची इच्छा निघून जाते. बरेच जणांना खाणं हे पचपचित लागतं किंवा खाण्याची चव लागत नाही, बेचव लागतं. तर हेच डाळिंबाचे दाणे जे आहेत हे खाण्याची रुची वाढवतात. रुची वाढवण्याचं काम हे डाळिंबाचे दाणे करतात. म्हणून जेव्हा जेवणाची चव निघून जाते आहे आणि मोठा आजारपण झालेला आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला परत तुमचं जी काही ॲपेटाईट वाढवायचं आहे याच्यासाठी म्हणून हा डाळिंबाच्या दाण्यांचा रस किंवा डाळिंबाचे दाणे तुम्ही चावून खाल्लेत तर त्याचा नक्कीच चांगला उपयोग होईल. जसं आता डाळिंबाच्या रसाचा उल्लेख झाला तर डाळिंबाचा रस नक्की कधी घ्यायचा हे मी सांगणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमच्या पेजला लाईक करा आणि फॉलो करा. आणि हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवरती बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नेमकं आम्ही कधी व्हिडिओ अपलोड करतोय हे तुम्हाला नक्की समजेल. आयुर्वेदात असं म्हटलं जातं की कोणतेही रस म्हणजे ते फळांचे असोत किंवा भाज्यांचे असोत हे खरं तर पचायला जड असतात. पण डाळिंबाच्या रसाबाबत मात्र त्यांनी असं म्हटलं आहे की डाळिंबाचा रस हा सर्व अतिसार नाशक आहे. शारंगधर संहिता नावाचा एक ग्रंथ आहे, त्यामध्ये ग्रंथकारांनी डाळिंबाच्या रसाचा उल्लेख केला आहे, तो सुद्धा अतिसार म्हणजे काय तर जुलाब जेव्हा होत असतात तेव्हा एकतर डिहायड्रेशन असतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आयुर्वेदोक्त जर बघितली तर ते म्हणजे अग्नी मंद झालेला असतो, पचनशक्ती कमी झालेली असते. अशा वेळेला जर तुम्ही डाळिंबाचा रस थोड्याशा मधाबरोबर घेतलात तर तुमचे अतिसाराचे वेग म्हणजे जुलाबाला जाण्याच्या ज्या वेळा आहेत त्यासुद्धा कमी होतात आणि भूक वाढायला, अग्नी वाढायला किंवा जे अपचन झालेलं आहे ते सुधरवायला सुद्धा मदत होते. पुढचा डाळिंबाच्या फळाचा उपयोग तुम्ही इकडे बघत आहेत ती म्हणजे डाळिंबाची सालं. ही सालं मी आता डाळिंब सोलताना बाजूला काढून ठेवलेली आहेत. तुम्ही सुद्धा डाळिंबाची सालं बाजूला काढून ठेवा हा व्हिडिओ बघितल्यानंतर, जेव्हा डाळिंब तुम्ही सोलाल त्यावेळेला. कारण हीच डाळिंबाची जी सालं आहेत ती तुमचा शुष्क कास म्हणजे कोरडा खोकला कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहेत. ज्यावेळेला आपल्याला कोरडा खोकला सुरू होतो किंवा कोरडा खोकल्याची मोठी ढास लागते त्यावेळेला ही जी सालं आहेत डाळिंबाची ही तुम्ही काढून ठेवायची आहेत आणि छान वाळवून ठेवायची आहेत, सुकवून ठेवायची आहेत. सुकवून ठेवलेली ही सालांचे जे छोटे छोटे तुकडे आहेत ते तुम्ही एक साधारण एक छोटासा तुकडा, अर्धा पेर किंवा त्याच्यापेक्षाही छोटा तुकडा तुम्ही तोंडामध्ये नुसता चघळत ठेवलात तर त्या तुकड्यामुळे तुम्हाला लागलेला कोरडा खोकला किंवा कोरड्याची मोठी ढास ही कमी व्हायला मदत होते. आणखीन एक उपयोग आहे डाळिंबाच्या सालीचा, तो म्हणजे जर सुकवलेल्या डाळिंबाच्या साली साधारण 1-2 चमचे आणि त्यामध्ये 2 कप पाणी असं एकत्र करून गॅसवर उकळवायचं. उकळवून ते अर्ध करायचं, म्हणजे 2 कपाचं 1 कप किंवा अर्धा कप म्हणजे 1/4. आणि त्या काढ्याने जर का तुम्ही गंडूश केलं, आता गंडूश म्हणजे काय तर याचा एक वेगळा व्हिडिओ ऑइल पुलिंग या नावाने आम्ही केलेला आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो जरूर बघा. बऱ्याच जणांना माउथ अल्सर्स येतात म्हणजे तोंड येतं. तर अशा वेळेला जर तुम्हाला तोंड आलेला त्रास कमी करायचा असेल तर हा जो डाळिंबाच्या सालांचा काढा आहे जर तो तुम्ही तोंडात धरून ठेवलात तर त्याने तुमचं आलेलं तोंडसुद्धा कमी होईल. माउथ अल्सर्सचा त्रास, त्याचं जे दुखणं आहे ते सुद्धा लवकर कमी होईल. तुम्हाला हा आमचा डाळिंबाचा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि शेअर करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद. धन्यवाद.